बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. महाराष्ट्र शासनाचा आदर्श गाव पुरस्कार प्राप्त दोडामार्गातील केर गावातील आदर्श शिक्षक कैलासवासी फटीराव रामचंद्र देसाई यांच्या नावे सुरू केलेल्या फरा प्रतिष्ठानचे 14व्या वर्षातील पुरस्कार बुधवारी जाहीर करण्यात आले. या पुरस्कारांचं वितरण 11 जुलैला वेंगुर्ला इथं होणार असल्याची माहिती फरा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रेमानंद देसाई यांनी दिली आहे. यावेळी ॲडव्होकेट सोनू गवस, रामा ठाकूर, दोडामार्ग पत्रकार समितीचे अध्यक्ष रत्नदीप गवस, पत्रकार तेजस देसाई, माजी सरपंच प्रवीण परब उपस्थित होते. आदर्श केरगावचे आदर्श शिक्षक आदरणीय कैलासवासी फरा प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी पुरस्कार देण्यात येतात उल्लेखनीय क्षेत्रातील लोकांना. ते या ठिकाणी जी कमिटी आहे ती कमिटीची या ठिकाणी मी नाव घेतो. फरा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय प्रेमानंद देसाई, ॲडव्होकेट पी डी देसाई, प्रथितयश वकील, माजी अध्यक्ष बार असोसिएशन सावंतवाडी, प्रथितयश वकील दोडामार्ग, ॲडव्होकेट सोनू गवस, निवृत्त कृषी अधिकारी रामा ठाकूर, दैनिक तरुण भारत प्रतिनिधी तेजस देसाई, विमा प्रतिनिधी LIC संतोष देसाई, पत्रकार रत्नदीप गवस, ग्रामविकास अधिकारी संदीप पाटील, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विद्यानंद देसाई, इंजिनियर प्रवीण परब आणि अध्यक्ष ग्रामसेवक संघटना अमित दळवी ही पुरस्कार निवड समिती आहे. दरवर्षी या पुरस्कार निवड समितीच्या वतीने विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार जाहीर करण्यात येतात. ही उल्लेखनीय निवड समितीची समिती आहे. फरा प्रतिष्ठान आदर्श गाव केरच्या यंदाच्या 14व्या वर्षाच्या पुरस्काराचे या ठिकाणी जे काही पुरस्कारार्थी आहेत त्यांची नावं आज जाहीर करण्यासाठी आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की गेली 14 वर्ष वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना ज्यांचं खऱ्या अर्थाने ग्रामीण भागामध्ये चांगल्या पद्धतीचं योगदान असतं, परंतु प्रसिद्धीपासून सतत दूर राहून आपलं काम, आपली सेवा, आपलं कर्तव्य हे प्रामाणिकपणे केलं जातं. अशा ग्रामीण भागातील सर्व महनीय व्यक्तींचा सत्कार करून त्यांच्या कार्याची पोचपावती देणे आणि त्यांच्या कार्याला प्रेरणा देण्याचं काम गेली 13 वर्ष फरा प्रतिष्ठानने केलेली आहे. आणि यावर्षीही फरा प्रतिष्ठान 14व्या वर्षामध्ये पुरस्कार या ठिकाणी जाहीर करीत आहे. दरवर्षी पुरस्कार जाहीर झाल्यानंतर, पुरस्कार वितरण झाल्यानंतर त्यांच्या वर्षभरातल्या कारकिर्दीची संपूर्ण माहिती मिळवणं आणि त्याच्यानंतर पुढील वर्षाचे पुरस्कार जाहीर करणं हे गेली कित्येक वर्ष या ठिकाणी आपल्या समवेत बसलेली निवड समिती ही करीत आलेली आहे. आणि निवड समितीने दिलेलीच नावं आणि सगळ्यांच्या संमतीनेच मान्यताप्राप्त नावंच या ठिकाणी जाहीर केली जातात. मी सन्माननीय ॲडव्होकेट सोनू गवस यांना विनंती करतो की पुढील पुरस्काराच्या संदर्भाची माहिती त्यांनी द्यावी. नमस्कार. जसं की आता फरा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय प्रेमानंदजी देसाई यांनी आपल्याला फरा प्रतिष्ठानबाबत माहिती दिली. गेली 14 वर्ष फरा प्रतिष्ठानच्या वतीनं विशेष उल्लेखनीय कामगिरी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे मान्यवर करतात त्यांना फरा प्रतिष्ठानच्या वतीनं विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. हे 14वं वर्ष आहे आणि या 14व्या वर्षीचे सुद्धा ज्यांना पुरस्कार प्राप्त झालेले आहेत त्यांची नावं जाहीर करण्यासाठी आज आपली ही पत्रकार परिषद आहे. मला विशेष आनंद होतोय सांगताना की ज्यावेळी फरा प्रतिष्ठान आपलं काम करतंय त्यावेळी या वर्षी आम्ही कोणाला पुरस्कार जाहीर करणार हे गेली वर्षभर आमची जी समिती आहे, निवड समिती आहे, ही काम करत असते. एक वेगळं वैशिष्ट्य फरा प्रतिष्ठानचं असं आहे की आपल्याला सगळ्यांनाच ज्ञात आहे की एखाद्या व्यक्तीला जर पुरस्कार द्यायचा असेल तर त्याच्याकडनं माहिती घेतली जाते, त्याची पेपरमध्ये आलेली बातमी असेल, कात्रणं असतील, ही मागवून घेऊन त्याच्याकडनं माहिती घेऊन त्यांना पुरस्कार दिले जातात. पण फरा प्रतिष्ठानची अगदी वेगळी पद्धत आहे, अगदी त्याच्या अपोजिट पद्धत आहे.
आणि ती पद्धत कोणती असेल तर कुणाकडनं ही माहिती मागवली जात नाही आणि त्याची निवड झाली ही आम्ही इथं निवड केल्यानंतर त्यांना कळतं. त्यांना जाऊन आम्ही वैयक्तिक भेटून सांगतोय की तुमची निवड झालेली आहे. काही अटी शर्ती असतात की आपला जो हा पुरस्कार वितरण सोहळा असणार त्याला त्याने हजर राहिलं पाहिजे आणि त्या पुरस्काराचा मान सन्मान सुद्धा त्यांनी राखला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं आम्ही वर्षभर अगोदर त्याच्यावर सर्च करून ही जी काही नावं असतात ही नावं निश्चित केली जातात. देसाई साहेब अध्यक्ष जरी असलेत तरीसुद्धा या आमच्या संपूर्ण कमिटीला, निवड समितीला पूर्ण अधिकार आहेत की आपण यावर्षीचा पुरस्कार कोणाला द्यायचा. आणि अशा पद्धतीनं आपण हे पुरस्कार ज्या लोकांना प्राप्त झालेले आहेत त्यांना आपण निवडत असतो. यावर्षीचे जे पुरस्कार आहेत ते पुरस्कार मी आपल्याला सांगतोय. आदर्श शिक्षक फरा पुरस्कार श्री अरुण पवार, केंद्र शाळा कोलझर, तालुका दोडामार्ग. त्याच्यानंतर अध्यापन भास्कर फरा पुरस्कार श्री वैभव खानोलकर, उभादांडा, न्यू इंग्लिश स्कूल, उभादांडा. आदर्श आरोग्य सेवा फरा पुरस्कार डॉक्टर GN लाड, कलंबिस, तालुका सावंतवाडी. आदर्श ग्रामसेवा फरा पुरस्कार श्री मुकुंद परब, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कार्यालय, असनी, तालुका सावंतवाडी. स्नेहा विष्णू स्मृती आदर्श नाट्यकर्मी फरा पुरस्कार श्री राधाकृष्ण उर्फ बाबली आकेरकर, मुक्काम आकेरी, तालुका कुडाळ. आदर्श पत्रकारिता युवा प्रेरणा फरा पुरस्कार श्री संदेश देसाई, पत्रकार, दैनिक सकाळ, तालुका दोडामार्ग. शैला स्मृती आदर्श दिव्यांग प्रेरणा फरा पुरस्कार कुमारी साक्षी नारायण परब, नारायण पोल्ट्री, मुक्काम धवडकी, माडखोल, तालुका सावंतवाडी. आदर्श कृषीरत्न फरा पुरस्कार श्री संजय विठ्ठल गावडे, वराह पालन, पशुपालन, कुक्कुटपालन, मुक्काम पोस्ट आंबेगाव, तालुका सावंतवाडी. सौ हेमावती स्मृती महिला स्वावलंबन फरा पुरस्कार श्रीमती गायत्री गंगाराम निगुडकर, ओंकार प्रिंटिंग प्रेस, मळगाव, मुक्काम पोस्ट मळगाव, तालुका सावंतवाडी. आदर्श अध्यात्म सेवा फरा पुरस्कार श्री प्रशांत धोंडबुवा, माजी मुख्याध्यापक, माणगाव हायस्कूल, मुक्काम पोस्ट पिकोळी, तालुका कुडाळ. आदर्श भजनी सेवा फरा पुरस्कार श्री सुधीर सावंत बुवा, मुक्काम सावंतवाडा, दोडामार्ग, तालुका दोडामार्ग. आदर्श पत्रकारिता फरा पुरस्कार श्री दिनेश केळुसकर, संपादक, दैनिक हेराल्ड, गोवा. आदर्श स्मार्ट सरपंच फरा पुरस्कार श्री योगेश तेली, सरपंच, ग्रामपंचायत कोचरा, तालुका वेंगुर्ला. आदर्श ग्रामरत्न फरा पुरस्कार श्री कृष्णा उर्फ दादा सावंत, माजी उपसभापती, सावंतवाडी. आदर्श भारतमाता सेवा पुरस्कार श्री कर्नल विजयकुमार सावंत, मुक्काम निकुडे, तालुका सावंतवाडी. आदर्श जीवन गौरव फराभूषण डॉक्टर ज्ञानेश्वर दुर्भाटकर, निवृत्त वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय, कॉटेज हॉस्पिटल, सावंतवाडी. आणि हे जे पुरस्कार आहेत हे पुरस्कार आता जी मी नावं सांगितलेली आहेत या लोकांना दिले जाणार आहेत. आणि पुरस्काराचं जे स्वरूप आहे ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ, गौरव ग्रंथ, मेडल आणि सन्मानाचा आमचा जो लोगो आहे तर तो लोगो देऊन या लोकांना त्यांचा पुरस्कार सुपूर्द केला जाईल. हा जो पुरस्कार वितरणाचा सोहळा आहे हा जे आता आपली गुरुपौर्णिमा येणार आहे जुलैमध्ये 11 तारीख 11 जुलैला, तर 11 जुलै रोजी पौर्णिमेला, आपलं गुरुपौर्णिमेला हा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. त्याचवेळी तिथं आपण जे स्नेहबंध दोडाबागाडी फरा प्रतिष्ठान यांच्या वतीनं आपण गुरुपौर्णिमा साजरी करतोय. आणि विशेष करून दशावतार क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे, जे आदर्श आहेत दशावतारांचे असे आणि निवृत्त झालेले आहेत, जुने जाणते आहेत, तर त्यांची पाद्यपूजा वगैरे केली जाते त्यांच्या शिष्यांकडनं. आणि त्याचवेळी हे दोन्ही कार्यक्रम आपण एकत्रात घेणार आहोत आणि त्या सोहळ्यामध्ये या सर्व महनीय व्यक्तींना त्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.